अपयशानं हा सुयोधन अगदी खचून गेलाय. काय वाईट इच्छा होती माझी, एकमेव एकच इच्छा होती की या विश्वातून माझा पांडवांना नष्ट करावं आणि ते का तर या हस्तिनापूरच्या साम्राज्याचे एकमेव मारक ठरावे ते कौरवांना. आणि याच इच्छेच्या पूर्ततेसाठी बालपणापासूनच मी अनेक युक्तीचे तेढे डाव टाकले, पण कोण माझं दुर्भाग्य वेळोवेळी क्षणोक्षणी प्रत्येक डावामध्ये हाडून पडला. आणि दैवानं साथ दिली की त्या पाच पांडवांना, आणि यामुळे ते खचून गेलाय. एक एक क्षणाची आठवण झाली पण औषधा किरण दिसतो ना दिसतो तो जर का पदरी निराशा पडावी तर माणसाला करावं तरी काय. अगदी वाराणसीची आठवण झाली की एक एक दृश्य माझ्या नेत्रासमोर उभं राहते. होय टाकला होता मी तो देणारा, निर्माण केला होता लाक्षाग्रह. एकाच वेळी पाच पांडवाचा सेवन होईल एवढा आत्मविश्वास होता. पण का कोण जाणे इथेही माझ्या दुर्दैवानं आणि पांडवाच्या सुदैवानं वाराणसी लाक्षाग्रहाचा पण वाचलं माझा वडील पांडव वाचले. आणि ज्यावेळी ते पुरेशा स्थिरापुढे आले आपला हक्क मागू लागले त्यावेळी त्यांची योग्यता काय, ते किती दळमात्री आहे, किती भिकार आहे हे जगाला कळावं म्हणून मी 5 ओसाड गाव त्यांना दिली. ओसाड गाव वाटलं होतं तरोतरी भीम मागावी लागेल त्याला, पण नाही. इथंही नको जायचं घडलं. पती नंदन होण्याप्रमाणे देवेंद्राचा अमरावतीप्रमाणे या पाच पांडवांनी इंद्रप्रस्थाची निर्मिती करून लाजवलं. या लाजणारा लाजवलं. इंद्रप्रस्थ पुरुष एक वेळा आठवण युधिष्ठिराला रंगलेला होता. राजसूय आम्हाला प्रचारण केलं होता तिथं. आणि त्या पांडवांना लाजविण्यासाठी मी माझे सर्व खाते आपता सगळे जरा लाजवण्यासाठी आम्ही तिथे गेलो. पण काय घडलं तिच्या लाजीरपणाची जगावं लागलं. ते सुद्धा आणि ती माझी झालेली विडंबना त्याचा सूडच केल्यासाठी मामा शकुनीला टाकलेला तेढा डाव. आणि तो म्हणतोय युधिष्ठिराला तू तर खेळण्याचा ते मात्र मी यशस्वी झालो होतो. आव्हान त्याला स्वीकारलं. आमच्या वतीनं मामानं एक एक डाव टाकिला आणि त्या तुझ्याच्या डावात पंच पांडव आपला सारा सर्वस्व गमावून बसले. आणि शेवटी त्याच्या मागं काय लागलं 12 वर्षाचा वनवास, 1 वर्षाचा अज्ञातवास. आणि या जर का अज्ञातवासात कुणाच्याही दृष्टीने जर पांडव झाले तर पुन्हा 12 वर्षाचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास. फार मोठा विश्वास होता. अज्ञातवासात दृष्टीगोचर होते. वनवासाचा फिरता चक्र त्यांच्या मागं पांडवाचा सेवन पण नाही. आमच्या नाही घडलं. खडतराच्या तऱ्हेचा वनवास बघून पुरुषाच्या वेळी पांडव हस्तिनापुरात आले आणि हक्क मागू लागले. त्यावेळी सुयोधनाच्या मुखातील शब्द युधिष्ठिर सुयाच्या अग्रावर भूमीचा कण राहील. एवढी सुद्धा भूमी तुला युद्धाशिवाय नाही. आणि त्या तुला सुरुवात झाली ती 18 दिवसाच्या महाभारत युद्धाला. अनेक यक्ष प्रश्न मला भेडसावत होते की पांडवाचा सेवन करणारा असा कोण होत आहे तो माझ्या पाठी खंबीर होता नाही.
कुणी मारू शकत नाही. देव तारा मानव या सगळ्या गंधर्व असा इच्छावरणीय पितामह भीष्म एका क्षणात मानवाचा सेवक करते. याच इच्छेपोटी सेनापती पदाचा बहुमान आम्ही पितामहाला दिला. युद्धाला प्रारंभ झाला. 1-2 दिवस झाले, 9 दिवस झाले, पण काही मिळालं काही मिळालं. अपयश अपयश अपयश. उद्याची चिंता. उद्याला 10वा दिवस. ज्यांनी 9 दिवस काही केलं नाही ते 10व्या दिवशी तरी काय करणार. पण काय करू. इथं अनेक जण येतात उद्याची चर्चा करण्यासाठी. माझा ब्रता दुशासन शकुनी मामा अनेक योद्धे पण इथं तरी आपण का होत नाही. मनचक्रे मनाच्या विरुद्ध दिसायला फिरू लागली की आपली माणसं आपल्याला परकी वाटतायत. हे आज 9 दिवसाचा मला दिसलंय. पण दादाला कोण सांगणार. म्हणूनच 9व्या दिवसाच्या मध्यरात्रीच्या वेळी दादांच्या शिबिरात माझा पाहूया आज तरी दादा येतील की नाही याच्याबद्दल. आशीर्वाद आहे तुला माझा. बस आपला आशीर्वाद आणि आशीर्वादाचा व्यक्त कवच बाजूला निरीक्षण करून मी पाहतोय. स्थान म्हणून किती करावं. सहनशीलतेला सुद्धा मर्यादा असते. आणि आम्ही जे काही करत आहोत या जगात कोण स्वतः थोडी नाही जगत. पण दादा प्रत्येक जण स्वार्थी आहे. प्रत्येक जण जरी स्वार्थी असलं असेल तरी दादा मामा सांगतायत आणि तुम्ही ऐकताय. मला सांगा आज 9 दिवस परिपूर्ण झाले. एक तरी पांडव मिळाला का. तुझ्या बोलण्यात मला जरा किंतु वाटू लागला. मामा सांगतायत आणि मी ऐकतोय. अरे नेमकं तुला काय म्हणायचंय. एकच मला म्हणायचंय. हेच आमचं चुकलंय असं मला तरी म्हणावं लागतं. पितामहाचा वयाचा विचार करून उपयोग नाही. म्हणजे अरे विश्वाच्या कोणी नमोराणी करू शकत नाही असं इच्छा मनाने येत आहे. आणि म्हणून त्यांचा विचार मी केला होता. दादा काय याच्या पुढे होणार ते 9 दिवसात घडलं नाही. त्याच्या एका दिवसात घडेल ही चिंता माझ्या अंतरिक असू लागली. आणि यक्ष प्रश्न मला भेटवू लागले. या प्रश्नाचं उत्तर केव्हा मिळेल. जेव्हा मामा येतील तेव्हा बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय गोपाल कृष्ण. हस्तिनापुरी दबा धरून बसलेला काळ सर्प म्हणजे जातीवंत शकुनी आपल्या कुटील कारस्थानाने या कौरवांचा समूळ नाश करण्यासाठी ज्याने गुप्त प्रतिज्ञा केली आहे तो या कुरुक्षेत्रावर या कुरुच्या वंशाचा सत्यानाश केल्याशिवाय शांत नाही म्हटलं. आणि म्हणूनच मनातील गोष्टी व्यक्त करण्यापेक्षा त्या कर्तव्यानं दाखवणं हेच सत्य. म्हणून
माझ्या सुयोधना. आपला लाडका वाचा आपल्याच्याने विनम्र होतोय. सदैव कल्याण होईल, सदैव कल्याण होईल. मामा याच तुमच्या आशीर्वादाची अपेक्षा होती. आपला लाडका भाचा दुःशासन आपल्या दुःशासना, मी स्वीकार स्वतःच्या अंगी घेऊन या विश्वात दुःख कधी करणार नाही. तो माझा लाडका दुःशासन, या विश्वात तुला दुःख नाही. मामा बोलण्याचा अर्थ आमच्या बोलण्याचा अर्थ सहजासहजी कुणाच्या ध्यानी येत नाही. पण मला असं म्हणायचंय, देतही नाही. अहो तुम्ही प्रत्येक दिवशी आम्हाला हाच आशीर्वाद देता, पण एक वेळ तरी तुमच्या म्हणण्याप्रमाणे आणि आशीर्वादाला शोभे अशी घटना घडली आहे का? आणि त्या घटना घडवून देण्यासाठी मामा वेळोवेळी तत्पर ठरला. काय उपयोग आहे? अरे पूर्णपणे तुमचा सत्यानाश करण्यासाठी तर मी आहे, आणि ते कल्याण करण्यासाठी तुमचा मामा तुमच्या सोबत आहे. ते कल्याण घडतंय. द्रौपदी वस्त्रहरणाच्या वेळी घडलेली गोष्ट या मनासाठी तुमचा यशस्वी ठरला मान्य करतोय मी, पण ज्याला वनवासाला पाठविलं तिकडेच मरतील असं वाटलं होतं, ते पुन्हा आले ना. अरे त्यांची जीवन रेषा थोडी मोठी होती. तू विचार कशाला करतोय? सांप्रत तुझी ही परिस्थिती का निर्माण झाली? त्यांच्या जीवन रेषाचा प्रश्न नाही, आमच्या भाग्याचा प्रश्न आहे. आणि वैर्याचं जीवन बघून आम्हाला काय मिळणार? स्वतःच्या भाग्यात असणारा उत्कर्ष जेव्हा लिहिलेला असतो त्याला काळ वेळ मर्यादा ठेवली. मग मला सांगा, काय ते? कौरव आणि पांडवांच्या युद्धाला प्रारंभ झाला होय ना? हो हो. 9 दिवस परिपूर्ण झालाय. पितामह हे आमचे सेनापती असताना सुद्धा एकही पांडव का मेला नाही? याच्या मुळाची कारणीभूत तू. काय? याच्या मुळाची कारणीभूत तू. मामा! अरे तुझ्यासारखा महाविद्वान अशा प्रकारची गोष्ट करेल असं मला केव्हाही वाटलं नव्हतं. काय केलंय? अरे लंगडा घोडा जर रथाला बांधला असेल तर त्या रथाचा वेग वाढेल का? मामा हे जे तुम्ही उदाहरण दिलं ना, मला न पटणार आहे. कसं काय? कुणाबद्दल बोलता तुम्ही? सांप्रत सेनापतीचे अधिकार कुणाजवळ? मामा अहो लंगडा घोडा कुणाला म्हणता तुम्ही? चला तर काही इच्छेप्रमाणे वागायचं असेल तर त्याचा मार्ग उडवण्याचं धडक देवताच नाही, त्याला तुम्ही लंगडा घोडा म्हणता. मग एवढं जर त्याच्या अंगी शौर्य आहे, एवढा जर तो वीर आहे, तर मग 9 दिवसात त्याने का नाही आपले पराक्रम दाखविले? पण मामा 9 दिवस व्यर्थ गेले. इथून पुढे उद्यापासून एकही क्षण मला वाया घालवायचा नाही. आणि तोच वाया घालवायचा नव्हता तर पहिल्या दिवशी माझा विचार केला असता आणि माझ्याजवळ सल्ला विचारला असता तर त्या दिवशी तुला पोचविण्याचा मार्ग दाखविला. पण मामा ते दिवस वाया गेले, त्यापेक्षा येणाऱ्या दिवसात आपल्याला यश कसं मिळेल याचा मला जास्त एकच मार्ग. कुठला मार्ग? अरे जर का योद्धा तरणा बाण असेल, ज्याचं सळसळणारं रक्त धमन्यातून वाहू पाहत असेल, अरे असा एखादा योद्धा जर का तुझ्या सानिध्यात असता तर या कुरुक्षेत्रावर अरे जय तुझाच झाला असता. तुम्ही आमच्या हित देण्यासाठी इथं आलात, तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करतात. मग असा एक योद्धा जो आमच्या हितासाठी वाटेल ते करेल, तुम्हीच नाव सांगा. असा कोण आहे? दुसरा योद्धा कोण? जो स्वतःचे प्राण त्यागील स्वतःच्या मित्रासाठी. ज्या मित्रानं त्याला घडवला, ज्या मित्रानं त्याला वैभवशाली बनवला, असा तुझा लाडका तो कालीन पुत्र अंगराज हा विचार आम्ही पहिल्या दिवशी केला असताना तर निष्पक्ष पृथ्वी करण्यासाठी एवढ्या
कर्ण तुझ्या म्हणण्याप्रमाणे वागत असेल ठरलं. तर तुझं हे बिघडलेलं वर्ण बदलण्यासाठी तोच काय ठरलं ते ठरलं. पंचायत देण्याची वेळ झाली आहे. त्याच्यासाठी होय. कर्णाची मात उद्या जो सेनापती पाहत मी त्याला मित्र भेटीसाठी येत असताना या कर्णाच्या बाबतीत एकसारखा खल चाललाय, पण नेमका असा खल कोणता? कोण मित्र दुर्योधन, कोण इकडे मित्र दुःशासन? मामा शकुनी अंगराज कर्ण आपल्या पवित्र चरणी विनम्र होते. अंगराज, या जगात रक्तापेक्षा सर्वात निस्वार्थी नातं एकच आहे आणि ते म्हणजे मित्रप्राय.